Hello students and welcome to our channel The Physics Point. In this lectures we have discussed the moment of inertia of that ring, that is uniform ring, moment of inertia of the uniform ring and the moment of inertia of the disk. या दोन गोष्टी आपल्याला आजच्या लेक्चर मध्ये फाइंड आउट करायचं. काय फाइंड आउट करायचं? मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द रिंग अँड मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द डिस्क. पहिल्यांदा युनिफॉर्म रिंग म्हणजे काय ते गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपण फाइंड आउट करायचं आहे moment of inertia. Please take the heading, that is second lectures of moment of inertia of ring, then moment of inertia of the disk. An object is said to be is called uniform ring if its mass is practically situated uniformly on the circumference of the circle. An object is called uniform. An object is called uniform ring. एखाद्या ऑब्जेक्टला आपण युनिफॉर्म रिंग म्हणतो. केव्हा म्हणतो की त्याची मास आहे, इट्स मास, if its mass is situated uniformly its mass is situated uniformly on its circumference, of the circle. आपण एक युनिफॉर्म रिंग कुठल्या ऑब्जेक्टला म्हणायचं? एखादी ऑब्जेक्ट आहे त्याला आपण युनिफॉर्म रिंग म्हणत आहे. युनिफॉर्म रिंग केव्हा म्हणायचं? जेव्हा त्याची मास आहे हे कुठे सिच्युएटेड असते? ऑन द सर्कम्फरन्स. आणि कसं आहे? युनिफॉर्मली मास डिस्ट्रीब्युटेड झालेला आहे, त्याला म्हटलं जातं युनिफॉर्म रिंग. इट इज अ 2D ऑब्जेक्ट. हे कसं असणार आहे? इट इज अ 2 डायमेन्शनल ऑब्जेक्ट. 2D ऑब्जेक्ट negligible its thickness. This is all about the युनिफॉर्म रिंग. एखादी ऑब्जेक्ट आहे त्याला युनिफॉर्म रिंग केव्हा म्हटलं जातं? त्याचं जे मास आहे इक्वली डिस्ट्रीब्युटेड झालं पाहिजे आणि ते सर्कम्फरन्स वर झालं पाहिजे. इफ इट रोटेटिंग अबाउट इट्स ओन ऍक्सिस, if it is rotating about its own axis. ओन ऍक्सिस म्हणजे काय असणार आहे? जे काही ऍक्सिस ऑफ रोटेशन आहे, इट इज पासिंग थ्रू द सेंटर ऑफ दॅट सर्कल. त्या सर्कल जे काय आहे, ते रिंगची जी काही सर्कल आहे त्या सेंटर मधून जर त्याचे ऍक्सिस ऑफ रोटेशन पास होत असेल तर, आणि त्या ऍक्सिस ऑफ रोटेशन सोबत ते अराउंड द रोटेट होत असेल तर त्याला म्हटलं जातं दॅट इज ओन ऍक्सिस. देन इट्स एंटायर मास that is caps m. Its entire mass is caps m, is practically at the distance that is caps r, is the radius of distance is equal to the radius, that is caps r. आणि त्याची जी काय मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द युनिफॉर्म डिस्क, त्याची मोमेंट ऑफ इनर्शिया कसं कॅल्क्युलेट केलं जातं? एक डिस्क आहे, सॉरी दिस विल बी रिंग, ओके, सर्क्युलर रिंग आहे. देन the axis of rotation is passing through their center. This is the axis of rotation and they will be uniformly distributed आहे. त्यामुळे जे काही डिस्टन्स आहे इट इज त्याचं रेडियस असणार आहे आणि मास काय आहे? कॅप्स एम हा
मास आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया इज ऑफ एनी ऑब्जेक्ट इज इक्वल टू द प्रोडक्ट ऑफ सम ऑफ मास ऑफ ईच पार्टिकल्स which are present on the object and square of perpendicular distance from the axis of rotation. हा square of perpendicular distance जे काय आहे it is r, हा square of perpendicular distance आहे आणि मास आहे m, that is moment of inertia is equal to m into r square. इथं समेशन का घेतलेलं नाही कारण की इथं म्हटलेलं आहे एंटायर मास ऑफ दॅट रिंग. एंटायर मास म्हणजे सगळंच मास त्याचं काय आहे कॅप्स एम आहे. म्हणजे दिस इज द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दॅट युनिफॉर्म रिंग. आता आपल्याला फाइंड आउट करायचं मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द युनिफॉर्म डिस्क. पहिल्यांदा युनिफॉर्म डिस्क म्हणजे काय हे माहिती करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला फाइंड आउट करायचं युनिफॉर्म डिस्कची मोमेंट ऑफ इनर्शिया. युनिफॉर्म डिस्क. आता युनिफॉर्म डिस्क कशाला म्हणायचं हे देखील एक 2D आहे आणि त्याचं थिकनेस आपण काय करायचं या ठिकाणी निग्लेक्ट करायचं. देन द मास पर युनिट एरिया अँड दिस कॉम्पोजिशन इज सेम. मास पर युनिट एरिया म्हणजे काय असणार आहे सिग्मा इज ट्रीटेड एज मास पर युनिट एरिया आणि या मास पर युनिट एरिया म्हटलं जातं सरफेस डेन्सिटी. सरफेस डेन्सिटी ऑफ डिस्क. surface density of the disk. Please remember for this MCQ. ह्या MCQ साठी आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. मोमेंट ऑफ gives the moment of inertia of the uniform ring. युनिफॉर्म रिंगचं जर मोमेंट ऑफ इनर्शिया विचारलं तर हा फॉर्म्युला तिथे चिकवून टाकायचा म्हणजे आपला इझिली 1 मार्क्स भेटून जाईल. देन आपल्याला आता फाइंड आउट करायचं मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द युनिफॉर्म डिस्क. युनिफॉर्म डिस्क म्हणजे काय आपल्याला समजलंय मास पर युनिट एरिया अँड द कॉम्पोजिशन हे सेम असायला पाहिजे तेव्हा आपण त्याला काय म्हटलं जातं युनिफॉर्म डिस्क असं म्हटलं जातं. देन कन्सिडर ए युनिफॉर्म डिस्क हॅव्हिंग द मास. तर एंटायर मासच आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. CDR इट मीन्स कन्सिडर ए युनिफॉर्म डिस्क. कन्सिडर ए युनिफॉर्म डिस्क हॅव्हिंग द मास that is caps M and radius that is caps R. इतक्या रेडियसने काय करत आहे डिस्क रिव्हॉल्व करत आहे. रोटेट अबाउट इट्स ओन ऍक्सिस. ओके दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट. रोटेट अबाउट इट्स ओन ऍक्सिस. त्याच्या ओन ऍक्सिस सोबत कसं करत आहे रोटेट करत आहे. देन the surface density, this is for that, then the surface density is equal to sigma is equal to m upon r square. Am I right? No. M upon a. M upon a. Then a is m upon pi into r square. This is the area of that particular circle. The disk आहे त्या डिस्कचा आपण काय केलं या ठिकाणी एरिया फाइंड आउट केला. दिस इज द सिग्मा surface density of the disk. Let's find the moment of inertia of the circular ring as well as disk. मोमेंट ऑफ इनर्शिया पहिल्यांदा आपल्याला डायग्राम काढून घ्यायचा आहे. देन आपल्याला डायग्राम काढून घ्यायचं असताना एक डिस्क आहे असं ट्रीट केलं. दिस विल बी डिस्क आणि ती डिस्क त्याच्या ओन ऍक्सिस सोबत कसं करत आहे rotate करत. This is their own axis. Okay, this disk is rotated about their own axis and the distance, हे जी काही distance आहे from the center to the outermost point, that is r with the distance radius of that particular object. आपण या ठिकाणी काय केलंय छोटासा चेंजेस केलं. Then this smallest changes will be या ठिकाणी एक छोटासा नन्नासा प्यारासा रेडियस त्या ठिकाणी घेतलेला आणि डिस्क आपण या ठिकाणी एक छोटासा रिंग घेतलेला आहे आणि शॅडेड एरियामध्ये ते आपण काय केलं या ठिकाणी प्रेझेंट केलेलं आहे. आणि त्याचं जे काही रेडियस आहे दिस इज इनर रेडियस ऑफ दॅट इज स्मॉल आर. हा इनर रेडियस त्याचा आहे आणि त्याचबरोबर याचं जे काही थिकनेस आहे द थिकनेस ऑफ दॅट इज dr. इतका स्मॉलेस्ट थिकनेस त्याचा आहे. द विड्थ ऑफ दॅट रिंग नॉट थिकनेस विड्थ ऑफ that ring
इज डी आर. आपण काय केलं, एक रिंग ट्रीट केलं, कन्सिडर केलेला एक छोटासा रिंग, आणि हा आहे टोटल डिस्क. आपल्याला पहिल्यांदा ह्या रिंगचं जर मोमेंट ऑफ इनर्शिया फाइंड आउट केला असेल तर आपण टोटल डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया फाइंड आउट करू शकतो. तर ह्या डिस्कचा एरिया कसे फाइंड आउट करायचं, ठीक आहे. पहिल्यांदा आपल्याला सर्कमफरन्स फाइंड आउट करायचा, 2π × r जे सर्कमफरन्स आहे. आणि सर्कमफरन्स केव्हा असते, जेव्हा पॉइंट, एखादा छोटासा लाईन, एक छोटासा पॉइंट असेल तर या ठिकाणी ह्याचं जे विड्थ आहे त्याला विड्थनं जर मल्टिप्लाय केला, dr ने मल्टिप्लाय केला तर त्याचं पूर्ण टोटली रिंगचा एरिया फाइंड आउट करू शकतो. देन A of that particular ring is equal to 2π r into dr. 2π r into dr. Then सिग्मा म्हणजे काय, सिग्मा काय सांगतं, आणि ह्याची जी काही मास आहे, द मास इज द स्मॉलेस्ट मास, दॅट इज dm. आणि होल जे काही मास आहे होल डिस्कचा मास आहे कॅप्स m. आणि स्मॉलेस्ट जे काही मी रिंग घेतली आहे त्या स्मॉलेस्ट रिंगचा मास मी काय समजलं, dm इज द त्याचा मास आहे, आणि त्याचा विड्थ आहे dr, आणि त्याचबरोबर त्याचा रेडियस आहे स्मॉल r. आता आपल्याला फाइंड आउट करायचं आहे सरफेस डेन्सिटी ऑफ दॅट रिंग. देन द सिग्मा फॉर दॅट रिंग इज इक्वल टू मास अपॉन युनिट एरिया. मास अपॉन एरिया. एरिया काय आहे, इट इज 2π r into dr. हा मास ऑफ दॅट रिंग आहे, त्याचबरोबर दिस इज द रेडियस, सॉरी एरिया आहे. देन आपल्याला फाइंड आउट करायचं मास काय आहे, dm. व्हॉट इज द dm? dm इज इक्वल टू हा पॉइंट, हा टोटल टर्म्स काय होणार आहे, इकडे आल्यानंतर मल्टिप्लाय होणार आहे. देन 2π सिग्मा इंटू r इंटू dr. प्लीज रिमेंबर दिस इक्वेशन्स फॉर द कॅल्क्युलेटिंग ऑफ द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दॅट होल डिस्क. आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शियाचा डिस्क फाइंड, पूर्ण डिस्कचा जर मोमेंट ऑफ इनर्शिया फाइंड आउट करायचा असेल तर हा इक्वेशन खूप इम्पॉर्टंट आहे. तर आपल्याला फाइंड आउट करायचं मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ह्या रिंगचं जर मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला फाइंड आउट करायचं असेल तर मोमेंट ऑफ इनर्शिया काय सांगतं की रिंगचा जर मास घ्यायचा, या ठिकाणी सांगितलेलं आहे मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दॅट रिंग इज दॅट इज IR. जर रिंग म्हटलं असेल तर हे काय असणार आहे, ते टोटल मास आहे. रिंगचं काय असणार आहे, मास आहे. एंटायर मास ऑफ दॅट रिंग, एंटायर मास ऑफ दॅट रिंग इज dm आहे. त्यानंतर स्क्वेअर ऑफ दॅट रेडियस, स्क्वेअर ऑफ दॅट रेडियस इज d, स्क्वेअर ऑफ दॅट रेडियस काय असणार आहे, r असणार आहे. Then the moment of inertia of that smallest ring, that is di into r, is equal to dm into r square. This is the moment of inertia of that particular ring. अशा पद्धतीने नंबर ऑफ रिंग्स यामध्ये असणार आहे, ठीक आहे. नंबर ऑफ रिंग्स आहे, त्याचे जे काय मास असणार आहे dm इतकं मास आहे, आणि रेडियस स्मॉलेस्ट r आहे. नंबर ऑफ रिंग्स आहेत, आणि त्या सगळ्या रिंग्स जर इंटिग्रेट केला किंवा कंबाईन केला तर आपल्याला काय मिळू शकतो, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दॅट डिस्क. देन फॉर द सॉल्विंग ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द डिस्क आपण काय केलं, रेडियसला 0 पासून वाढवत गेलेला आहे. कुठपर्यंत जाऊ शकतो आपण, मॅक्झिमम r पर्यंत जाऊ शकतो. Then the upper limit of our integration is caps r, and the lower limit of our integration is r equal to 0. Taking the integrations of that equations for the solving of, for the finding of the moment of inertia of the whole disk, then the r is equal to 0 to r is equal to caps r, and takes the integrations of, that is 0 to caps r, that is I into r. Then IR ची इक्वेशन्स काय आहे या ठिकाणी, IR is equal to dm into r square. Then substitute here 0 to caps r, that is dm into r square. dm into r square. dm काय असणार आहे या ठिकाणी, dm is equal to 2π sigma into r into dr. Then dm चं व्हॅल्यू त्या ठिकाणी सबस्टिट्यूट करायचं, 0 to r, that is 2π r, 2π sigma into r into dr into r square. काय आहे त्या ठिकाणी, फक्त आपण dm चा जे काही व्हॅल्यू या ठिकाणी फाइंड आउट केलेला आहे तो त्या dm च्या प्लेस मध्ये सबस्टिट्यूट केला आहे. हा dr कॉमन काढला, आणि हा r स्क्वेअर इंटू r इज r क्यूब, आणि ही जी काय आहे 2π इंटू सिग्मा r दी कॉमन टर्म. आणि काय केलेलं आपण, कॉमनचं इंटिग्रेशन काढता येत नाही, त्यामुळे आपण केलं कॉमन, कॉन्स्टंट आहे त्यामुळे आपण कॉन्स्टंटला कॉमन काढलं, आणि रिमेनिंग टर्मचं इंटिग्रेशन करायचं आपलं 0 टू r, and r square into r square into this r square into this r is
r cube into dr. What is the integrations of r cube? R cube चा इंटिग्रेशन काय असणार? इंटिग्रेशन्स ऑफ द एनिथिंग, इंटिग्रेशन्स ऑफ x, इंटिग्रेशन्स ऑफ x इज इक्वल टू x रेस टू एनिथिंग, x रेस टू n चा जर इंटिग्रेशन आपल्याला काढायचं असेल तर x रेस टू n प्लस 1 डिवाइडेड बाय n प्लस 1 हा इंटिग्रेशनचा फॉर्म्युला आहे, प्लस c. तर याच ठिकाणी x हा काय आहे? r आहे आणि विथ रिस्पेक्ट टू काय dr आहे आणि आपण काय करू शकतो? ह्याचा इंटिग्रेशन काढू शकतो. n आहे 3 and 3 plus 1 is 4. Then 2 pi r into the integrations of small r raised to 4 upon 4. That is upper limit is r, lower limit is 0. आपल्याला काय करायचं? जे काही व्हेरिएबल टर्म्स होता, व्हेरिएबल टर्म्स हा r होता, r च्या ठिकाणी अपर लिमिट ठेवायचा आहे मायनस लोअर लिमिट ठेवायचं. लोअर लिमिट इथं जर 0 ठेवला तर हा टोटल टर्म 0 येईल, हा टोटल टर्म 0 असेल तर हा पण 0 येईल. म्हणजे 2 pi r into r raised to caps r raised to 4 upon 4. म्हणजे काय करायचं आपल्याला या ठिकाणी? ओके, आय विल बी एक्सप्लेन हियर इन द बॉक्स. अपर लिमिट एकदा ठेवायचं 2 pi r into अपर लिमिट ठेवल्यानंतर काय येणार? r raised to 4 upon 4 मायनस काय असणार? 2 pi r into r raised to सॉरी r च्या जागी या ठिकाणी करायचं आहे r raised to 0 upon 4. That is 0 raised to 4 upon 4. 0 raised to 4 upon 4 is any 0 raised to anything असेल तर हा टोटल टर्म 0 येईल, म्हणजे रिमेनिंग इतका येईल. देन 2 and 2, 2 to the 4. Then r, this is not a r, this is a sigma. This is our sigma. हा आपला सिग्मा आहे r9. Then the pi r raised to 4 upon 2, that is equal to integrations of our disk, that is id. Integrations of the disk, uniform disk is pi r raised to 4 upon 2. And this is not a small r, this is the caps r. आपण काय केलं? जर लिमिट सबस्टिट्यूट लिमिट पुट अप केल्यानंतर अशा पद्धतीने आपण त्याचा टोटल डिस्कचा जो काही मोमेंट ऑफ इनर्शिया या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकतो. पहिल्यांदा युनिफॉर्म म्हणजे काय करायचं? युनिफॉर्म रिंग काय असतं, त्याचबरोबर युनिफॉर्म रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करायचा आणि आपण हे रिंग कन्सिडर करायचा आणि रिंगचा जे काही रेडियस वाढवत गेला म्हणजे 0 पासून ते r पर्यंत हा रिंगचा रेडियस जर इन्क्रीज करत गेला तर आपल्याला पहिल्यांदा जे मास ऑफ दॅट रिंग आहे, मास ऑफ दॅट रिंग त्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मोमेंट ऑफ इनर्शिया जे काय आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया इज इक्वल टू मास इंटू r स्क्वेअर, रेडियसचा स्क्वेअर असणार आहे. ते व्हॅल्यू या ठिकाणी रिमाइंड करून घ्यायचं. त्यानंतर देन आपल्याला हे छोटासा रिंगचा आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट केला. आपण जर टोटल डिस्कचा जर मोमेंट ऑफ इनर्शिया फाइंड आउट केला तर रेडियस व्हेरिएबल आहे. रेडियस कसा असणार? 0 टू r पर्यंत. जे काही स्मॉल r आहे, स्मॉल r हा रेडियस मे बी 0 असू शकतो, ती काही रिंग सेंटर मध्ये असलेला रिंग. त्यानंतर जर रिंग आहे आउटर मोस्ट रिंग दॅट इज r पर्यंत असणार आहे. देन टेकिंग द इंटिग्रेशन्स अँड फाइंड द मोमेंट ऑफ इनर्शिया दॅट इज पाय r क्यूब आणि एक अजून एक जी काही व्हॅल्यू या ठिकाणी राहिलं दिस इज मस्ट बी सिग्मा. पाय सिग्मा r raised to 4 upon 2 and this is the radius value of finding of that particular moment of inertia, that is, and after of that जे काही इक्वेशन्स आपल्याला भेटणार आहे that is half of mr square, हाफ ऑफ एम आर स्क्वेअर. त्यानंतर जी काही मोमेंट ऑफ इनर्शिया याची जी काही मोमेंट ऑफ इनर्शिया त्या इक्वलिटी अगोदरच्या मोमेंट ऑफ इनर्शिया मध्ये जर व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून घेतल्या त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने इक्वेशन भेटणार आहे. देन नाव हिअर फिनिश द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द युनिफॉर्म रिंग अँड मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द युनिफॉर्म डिस्क. आपल्याला सिग्माची व्हॅल्यू जर या ठिकाणी सबस्टिट्यूट केल्यानंतर सिग्माची व्हॅल्यू जी काय सिग्मा इज इक्वल टू व्हॉट इज द सिग्मा, देन सिग्मा इज इक्वल टू m अपॉन पाय r स्क्वेअर. ठीक आहे, छोटासा एक्सटेंशन पार्ट आहे सिग्मा. देन m अपॉन 2 पाय सिग्मा दॅट इज 2 पाय दॅट इज पाय इंटू सिग्मा. सिग्माची व्हॅल्यू काय आहे m अपॉन r स्क्वेअर. देन पाय पाय कॅन्सल होईल, r स्क्वेअर इंटू r raised to 4 आहे, r स्क्वेअर या ठिकाणी कॅन्सल, या ठिकाणी फक्त r raised to 2 राहील आणि हा m जो आहे हा m इथे राहील. देन हाफ ऑफ mr स्क्वेअर. दिस इज द फायनल इक्वेशन्स ऑफ our moment of inertia of the disk.